नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण एक नवीन व्हिडिओ पाहणार आहोत। हा व्हिडिओ आपल्या युटिलिटी सेक्शन्समधील आहे। तर मी गीतांजली स्वागत करते आपल्या या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे गीतांजलीज रेसिपीज अँड युटिलिटीज। चला तर आज आपण एक नवीन व्हिडिओ पाहूया। तर माझ्याकडे हे LG ब्रँडचं 8 किलोचं मशीन आहे। तुम्ही पाहू शकता त्याच्या अप्पर साईडला या ठिकाणी LGचा लोगो आहे। इन्व्हर्टर डायरेक्ट ड्राईव्ह 8 kgचे हे मशीन आहे, म्हणजे 8 किलोपर्यंत या मशीनमध्ये आपण कपडे स्वच्छ करू शकतो। मोशन आहे, टर्बो वॉश आहे आणि स्मार्ट थिंक्यू या ॲपद्वारे आपण हे मशीन ऑपरेट करू शकतो। स्टीम वॉश आहे। चला तर आपण या मशीनचं वर्किंग पाहूया। या ठिकाणी स्टीम सायकल्स आहेत। हा जो मेन जो तुम्हाला मोठा स्विच दिसतोय, याद्वारे आपण वेगवेगळ्या प्रकारच्या सायकल्स लावू शकतो। आता आपण हे ऑन ऑफचं बटन पाहूया। या पॉईंटवरून आपण मशीन स्टार्ट करू शकतो आणि एंडही करू शकतो। आता आपण मशीन स्टार्ट केल्यानंतर या मोठ्या स्विचद्वारे वेगवेगळ्या प्रकारच्या सायकल्स लावू शकतो, ज्या तुम्हाला त्या ठिकाणी स्क्रीनवरती दिसत आहेत। त्याद्वारे आपण वेगवेगळे टाइम सेट करू शकतो। तुम्ही पाहू शकता। आणि हे जे बटन आहे, या बटनाद्वारे आपण आपलं जे मशीन आहे ते पॉज करू शकतो। जर एखादी सायकल चालू असेल तर त्या बटनद्वारे आपण ते पॉज करू शकतो। चला तर आता आपण वेगवेगळ्या प्रकारच्या स्टीम सायकल्स पाहूयात। या ठिकाणी सर्वात प्रथम आहे कॉटन। कॉटनमध्ये आपण जे कॉटनचे कपडे आहेत, खादीचे कपडे आहेत, ते स्वच्छ करतो। आपला पुढचा जो ऑप्शन आहे तो आहे कॉटन प्लस। या ऑप्शनमध्ये आपण, या सायकलमध्ये आपण जे कपडे धुतो ते कॉटन आणि मिक्स असतात। त्यानंतर जो आपला पुढचा आणि महत्त्वाचा आहे तो म्हणजे मिक्स। यामध्ये आपण ऑल जे सगळे असतात, ऑल टाईप, ते आपण धुवू शकतो। इझी केअरमध्ये जर खूप कमी मळालेले असतील तर ते आपण स्वच्छ करतो। ड्युएटमध्ये ज्या आपल्या ब्लँकेट्स असतात, रग्ज असतात किंवा आपले जे गालीचे असतात ते आपण स्वच्छ करतो। पुढचा जो आहे, जो रेड कलरमध्ये दिलेला आहे, हा म्हणजे ॲलर्जी केअर आणि बेबी स्टीम केअर। ह्या दोन्ही ऑप्शनमध्ये आपल्याला जे कपडे असतात ते खूपच क्लीन करायचे असतात। कारण ॲलर्जी केअर म्हणजे जर कपडे आपण एखाद्या अस्वच्छ ठिकाणी गेलो असेल आणि जर बॅक्टेरिया वगैरे असतील तर ते स्वच्छ करण्यासाठी आपण वापरतो। स्पोर्ट्स विअरमध्ये आपण जे स्पोर्ट्स विअर आहेत, टी शर्ट्स असतील, ज्या स्पोर्ट्स पॅन्ट आहेत, ते आपण यामध्ये स्वच्छ करतो। जेंटल केअरमध्ये आपण अगदी जे नॉर्मल वॉशिंग असतं ते आपण करतो, म्हणजे एकदम साध्या पद्धतीने कपडे धुतले जातात। आणि पुढचा आणि महत्त्वाचा ऑप्शन म्हणजे डेलिकेट। यामध्ये ज्या साड्या असतात त्या खूप नाजूक असतात, ज्यावरती वर्क केलेलं असतं, त्या साड्या आपण स्वच्छ धुवू शकतो। स्टेन केअरमध्ये खूप मळालेले कपडे जे असतात ते आपण स्वच्छ करतो। सायलेंट वॉश या सायकलमध्ये आवाज येत नाही। त्यानंतर आपली जी पुढची सायकल आहे ती म्हणजे स्पीड 14। ही अतिशय महत्त्वाची सायकल आहे, कारण स्पीड 14 ही सगळ्यात कमी वेळात होणारी सायकल आहे। आणि डाउनलोड सायकलमध्ये आपण मोबाईल ॲप म्हणजेच स्मार्ट थिंक्यूद्वारे आपण सायकल डाउनलोड करतो आणि त्या आपण या ठिकाणावरून ऑपरेट करत असतो। अशा प्रकारे या सर्व प्रकारच्या सायकल्स वापरून आपण आपले वेगवेगळ्या प्रकारचे कपडे स्वच्छ करू शकतो। डाउनलोड सायकल्समध्ये आपण स्मार्ट थिंक्यू या ॲपद्वारे वेगवेगळ्या प्रकारच्या सायकल्स डाउनलोड करतो आणि त्या वापरतो। त्यामध्ये जी 1 तासाची सायकल आहे ती खूपच उपयोगी पडते। आता आपण त्याचा डिस्प्ले पाहूया। मी या ठिकाणी मशीन स्टार्ट केलेलं आहे, तुम्ही डिस्प्ले पाहू शकता। त्या ठिकाणी जर आपल्याला एखादं एक्स्ट्रा फंक्शन्स लावायचं असेल तर आपण 3 सेकंद कुठलेही जे ऑप्शन आहे ते होल्ड करायचं आहे। आता या ठिकाणी टेम्परेचर आहे। या ठिकाणी हे पूर्ण कंट्रोल पॅनल आहे। टेम्परेचर आहे, स्पिन आहे। आपण टेम्परेचरवरती जेव्हा टच करतो तेव्हा आपलं जे स्क्रीनवरती टेम्परेचर आहे ते चेंज होतं। पहा, कोल्ड 20, 30, 40, 60 आणि हायेस्ट टेम्परेचर जे आहे ते आहे 95 डिग्री सेल्सिअस। या ठिकाणी स्पिन आहे। स्पिन म्हणजे आपला ड्रम कितीच्या स्पीडने फिरतो ते आपल्याला या ठिकाणी समजतं। मग हे जे LGचं 8 kgचं मशीन आहे, ह्याला सगळ्यात जास्त म्हणजे 1400 RPM स्पिन आहे। आता आपण पुढील फंक्शन्स पाहूया। या ठिकाणी इंटेन्सिव्ह, चाइल्ड लॉक, रिन्स, टब क्लीन, डिले एंड, वायफाय यासारखे ऑप्शन्स आहेत। हे ऑप्शन्स आपण वापरू शकतो। त्याचबरोबर ॲड आयटमसुद्धा आपण
करू शकतो. म्हणजे चालू सायकलमध्ये आपण एखादा राहिलेला कपडा त्या ठिकाणी वॉश करण्यासाठी टाकू शकतो मशीनमध्ये. आणि रिमोट स्टार्टसुद्धा आहे. तर आता आपण ह्याचा टब पाहूया. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी या टबमध्ये कुठल्याही प्रकारचा जो बेल्ट वगैरे आहे तो नाही आहे. डिरेक्ट ड्राईव्ह मशीन आहे हे. या ठिकाणी हा टब दिसतोय तुम्हाला. हे जे मशीन आहे हे फ्रंट लोड मशीन आहे आणि फ्रंट लोड मशीनचा खूप छान उपयोग होतो. या ठिकाणी जे वायर गॉज आहे ते कशा प्रकारे स्वच्छ करायचं आहे ते सांगितलेलं आहे. हा जो पार्ट आहे हा फिल्टरचा पार्ट आहे. या ठिकाणावरनं आपण आपल्या मशीनचा टब क्लीन केल्यानंतर जे खराब पाणी आहे ते या ठिकाणावरनं बाहेर येतं. तुम्ही पाहू शकता. अशा प्रकारे आपलं हे मशीन आहे. आता मी त्या ठिकाणी मशीनमध्ये कपडे ॲड मी या ठिकाणी सर्व कपडे ॲड केलेले आहेत. तर आपण मशीन लावून घेऊया. त्याला जोरात आपण प्रेस करणार आहोत. या ठिकाणी जे लिक्विड डिस्पेन्सर आहे किंवा आपण सोप या ठिकाणी टाकतो. तर आता मी या ठिकाणी जो डिटर्जंट आहे तो टाकत आहे. मी सर्फ एक्सेलचं फ्रंट लोडचं वापरत आहे. मी 1 स्पून या ठिकाणी वापरलेला आहे. आणि कुठल्याही कपड्यांना जर आपल्याला कंडिशन करायचं असेल किंवा आपल्याला कपड्यांचा छान स्मेल हवा असेल तर आपण फॅब्रिक कंडिशनर्स नक्की वापरावं. मी या ठिकाणी सॉफ्ट टचचं फॅब्रिक कंडिशनर वापरत आहे. मी तुम्हाला डेमो देत आहे त्यामुळे मी या ठिकाणी 14 मिनिट्सची सायकल्स म्हणजे स्पीड 14 लावलेला आहे. मशीन स्टार्ट करूया. पहा, अशा प्रकारे आपल्या मशीनचं वर्किंग चालतं. तुम्ही या ठिकाणी कॉटन प्लस किंवा मिक्स यासारख्या सायकल्स वापरू शकता. आपल्याला जर आपण वर्किंग वुमन असाल तर तुम्हाला नक्कीच हे मशीन अफोर्डेबल आहे. नक्की परचेस करा. या मशीनला 10 वर्षांची वॉरंटी असते. तुम्ही पाहू शकता आता. आणि आपले कपडे अशा प्रकारे 14 मिनिट्समध्ये क्लीन होतात. अगदी थोडेसे जरी आपण हवेमध्ये टाकले तरी ते लगेच ड्राय होतात. तर नक्की पहा. या ठिकाणी सायकल एंड झाल्यानंतर डिस्प्लेवरती एंड हे शब्द येतात. आपले कपडे धुवून झालेले आहेत. आता आपण कपडे बाहेर काढूया. तुम्ही पाहू शकता संपूर्ण कपडे अगदी ड्राय झालेले आहेत. या ठिकाणी खूप स्वच्छ झालेले आहेत. विंटर सीझनमध्ये, रेनी सीझनमध्ये आपल्याला हे मशीन खूप उपयोगी पडतं. तर अगदी कमी इलेक्ट्रिसिटी कंझ्युम करणारं, 10 इयर्स वॉरंटी असणारं आणि 5 स्टार असणारं हे मशीन नक्की खरेदी करा. टाईम सेव्हिंग आहे. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.